नमस्कार मंडळी, टेक मराठामध्ये आपलं स्वागत आहे. नोकियाचा खूप सुप्रसिद्ध फोन नोकिया 3310 2017 मध्ये पुन्हा लॉन्च होणार आहे. आपल्याप्रमाणे आम्हालाही या फोनबद्दल खूप उत्सुकता होती, त्यामुळे आज आम्ही घेऊन आलोय नवीन नोकिया 3310 फर्स्ट लुक. आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकानेच नोकियाचा 3310 हा फोन एकदा तरी हाताळला असेल, पण यावेळी हे मॉडेल नोकिया नवीन व्हायब्रंट अशा कलर्समध्ये घेऊन आले. या फोनमध्ये आजकालच्या फोन्सप्रमाणे बरेचसे फीचर्स नसतील, कारण हा नोकिया सिरीज 30 प्लॅटफॉर्मवर चालणारा फीचर फोन आहे, ज्यामध्ये तुम्हाला जुन्या नोकियाप्रमाणेच बेसिक फीचर्स वापरता येतील. या फोनचा डिस्प्ले हा 2.4 इंचांचा कलर डिस्प्ले असणार आहे. जुन्या फोनप्रमाणेच ह्या फोनची बॅटरी लाईफ अतिशय उत्तम आहे. ही बॅटरी स्टँड बाय मोडवर 41 दिवस टिकू शकते आणि 22 तासांचा टॉक टाइम देईल, म्हणजेच बॅटरी लो होण्यासाठी तुम्हाला बरेच दिवस वाट बघावी लागू शकते. फोनच्या वरच्या बाजूला USB पोर्ट देण्यात आली आहे आणि खालील बाजूस हेडफोन जॅक देण्यात आलेले आहेत. या फोनचा आकार जुन्या नोकिया 3310 प्रमाणेच असला तरी हा फोन आधीच्या फोनपेक्षा स्लिम आहे, पण जुन्या फोनप्रमाणेच हा मजबूत असेल असा नोकियाचा दावा आहे. फोनच्या मागील कवर काढल्यानंतर आपण डिटॅचेबल बॅटरी पाहू शकता, जिच्या खाली सिम कार्डसाठी 2 स्लॉट्स देण्यात आलेले आहेत. आणि आपली मेसेज स्पेस फुल होण्याचं जे आपल्याला टेन्शन होतं त्यातून आपण मुक्त होऊ शकतो, कारण इथे microSD कार्ड स्लॉट देण्यात आलेला आहे. जर याआधी आपण कुठलाही नोकिया फोन वापरला असेल तर आपण सिम्बियन OS फॅमिलियर असाल आणि आपण नक्कीच नोकियाच्या स्नेक ह्या गेमला मिस करत असाल. या फोनमध्ये स्नेक ह्या गेमचं नवीन व्हर्जन देण्यात आलेलं आहे. अजून एक गोष्ट जी आपण विसरत चाललो होतो, ज्याची मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, ती म्हणजे नोकियाची रिंगटोन. या फोनचं वेगळेपण म्हणजे या फोनमध्ये बेसिक कॅमेरा देण्यात आलेला आहे. एक अडचण आपल्याला जाणू शकते, ती म्हणजे टायपिंग. या फोनमध्ये क्वेरिटी कीपॅड नसल्यामुळे आपल्याला मोबाईल फोनचे सुरुवातीचे दिवस आठवू शकतात, जे की टायपिंग फ्रेंडली नव्हते. आपला फर्स्ट फोन म्हणून वापरण्यासारखं या फोनमध्ये काही नसलं तरी 3000 रुपये किमतीचा हा फोन आपला स्टँड बाय किंवा सेकंडरी फोन म्हणून वापरून आपण आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देऊ शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल टेक मराठाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.